अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आज आपण ज्ञानदीप विद्या मंदिर हिवाळे हायस्कूल या ठिकाणी आलेलो आहोत। आज जागतिक योग दिन आहे। या निमित्ताने योगाचं महत्त्व आणि योग शिकवणं मुलांना असा आज उपक्रम आहे। यासाठी आपण हिवाळे हायस्कूलमध्ये आलेलो आहोत। आपण आता पाहूया योग आणि त्याचं महत्त्व, त्या संदर्भातलं आपण प्रशिक्षण घेऊ। एकदम सोपं आहे। वजन सांगा, वजन घेऊन थांबायचं। पाय असा सरळ ठेवा, असा वाकड्यामध्ये ठेवलात ना तर तुम्ही पडणार। हात बाजूला बस, खेचा वजन थोडा खाली, दुसरा पाय पुढे, दुसरा पाय त्याला हातात कशाला लावला, हात कशाला लावला, याची गरज नाही, काही नाही, सरळ होतं। हो, हात बाजूला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।